Thank you.
Hey, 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 hey
त्याचे घडावे संगती ऐसे आवडते मना देवा पूर्वावे वासना हरे जना सवे भेटे हरे जना सवे भेटे नहो अंग संग तुटी ऐसे आवडते मना देवा पूर्वावे वासना तुका म्हणे जीने तुका म्हणे जिने भले संत संगष्टने ऐसे आवडते मना देवा प्रभावी वासना नमो विठ्ठला राजया पांडुरंगा नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा नमो कुंडलिका नमो चंद्रभागा नमस्कार माधा रुक्मिणी पांडुरंगा पांडुरंगा करो प्रथम Come on!
स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेचे बंधो श्री चरण श्री गुरुंचे ते मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं पादात्मजवानरयोर्थमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये आदागान गंधर्व देवता जे कोके अकंठ स्वरा राता जे कीर्तनी वैवासी तलोका तयाची आचरणी साष्टांग नमन गा जिने धर्म जित विलाची बळी तो संभाजे जानन वाली का हो तरला जयाची कुळी तई छत्रपतीची चरण कमळी साष्टांग नमन करीत असो तेवी मी जे जे बोले ते प्रभु तुमचे शिकविले म्हणून अवधारे जो आपुले आपण देवा मस्तक माझे पाया मस्तक वार करी मस्तक माझे पायावरी या वारकरी संतांच्या देव वसे चित्ते त्याचे घडावे संगती ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना मुक्त कैवल्य निधीजी भगवान श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आदि करून सर्व संतांच्या चरणावरती नतमस्तक फोन तुम्हा मायबाप श्रोत्यांना अभिवादन करून प्रस्तुत या सेवेकरता निवडलेला अभंग अखिल कोटी ब्रह्मांड नायकाने या भूतळावर जन्माला आलेल्या जडजीवांचा उद्धार करण्यासाठी असे संत महात्मे जगदवंदनीय देवमान्य संत सम्राट वैराग्य भूषण आणि या समाजाच्या जडउद्धारासाठी आपल्या देहाची नव्हे तर संसाराची राखरांगोळी करणारे असे सदेह वैकुंठाला जाणारे देहूजमान साधू संत श्रीमंत तुकोबाराया त्या तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग असून प्रस्तुत अहंगातून जगद्गुरु श्री संत तुकोबाराय भगवंताच्या समोर आपल्या मनातील वासना पुरवण्याची इच्छा व्यक्त करतात वेळ आला सेवेला सुरुवात करण्यापूर्वी वक्त्याचं काही कर्तव्य आहे. खर तर मी प्रत्येक कीर्तनात बोलत असतो की शास्त्राने वक्त्याला काही दंडक घालून दिलेले आहेत. शास्त्र म्हणते वक्त्यांनी बोलत असताना चार भागामध्ये विभागून बोलावं कीर्तनामध्ये. त्याची सुरुवात करत असताना वक्त्याने सुरुवातीलाच प्रतिज्ञा करावी. उत्तर काले स्वकर्तव्यत्वाने निर्देश यासा प्रतिज्ञा. उत्तर काळामध्येच कीर्तनकाराने प्रतिज्ञा करावी. काय प्रतिज्ञा करावी कीर्तनकाराने? उदाहरण देऊन सांगेन मी. जसं एखाद्या कटघऱ्यामध्ये आरोप्याला उभं केलं जातं आणि त्या आरोप्याला कटघऱ्यामध्ये उभं केल्यानंतर त्याच्या समोर काय दिली जाते? तुम्हाला अनुभव आहे का? ज्यांना अनुभव आहे त्यांनी बोला पटापटा. त्याच्यासमोर काय दिली जाते? भगवद्गीता दिली जाते. आणि त्या भगवद्गीता समोर दिल्यानंतर त्याला सांगितलं जातं बाबा या भगवद्गीतेवरती हात ठेव आणि प्रतिज्ञा कर, शपथ घे, जे काय बोलेन ते नाही बोला ना काय, जे काय बोलेन ते खरं बोलेन, जे काय सांगेन ते खरं सांगेन. अशा पद्धतीची जी त्या आरोप्याला प्रतिज्ञा करावी लागते तद्वत याच प्रमाणे
कीर्तनकाराला देखील बोलत असताना महाराज प्रतिज्ञा करून बोललं पाहिजे. जे काय बोलेन ते देवाच्या संबंधाने बोलेन, जे काय सांगेन ते साधू संतांचं सांगेन. उगाच कोणाला तरी बरं वाटावं म्हणून कोणाची स्तुती करणार नाही. अनेक पद्धतीच्या प्रतिज्ञा आहेत, सगळंच जर बोलायला गेलो तर कदाचित आपला वेळ कमी पडेल. प्रतिज्ञा सांगायला सांगत नाही, फक्त कीर्तनकाराने बोलत असताना सांगितलं, एकतर भगवंताविषयी बोलावं नाहीतर साधू संतांचं सांगावं. विडाल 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 म्हणून उत्तर काळामध्येच आपण प्रतिज्ञा करूया. शांतादेवी माता जशी आपल्याला बुद्धी देईल त्या पद्धतीचं आपण भगवंताचं चिंतन या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरा भाग वक्त्याचा बोलण्याचा शास्त्रकर्त्यांनी सांगितलं, त्याला म्हणतात उपोद्घात. कशाला म्हणतात उपोद्घात? वर्तमान काले यत कार्य भवनमा घडन असते तस्य कार्यस्य कारणस्य प्रतिपादनं तद वक्तव्यम उपोद्घातत्व. शास्त्राचं म्हणणं असं आहे, वर्तमान चालू असलेल्या कार्यसंबंधाने कारण प्रतिपादन करणं याला उपोद्घात, अर्थातच पर्याय असं म्हणतात. विडाल विडाल काय पर्याय आहे आजच्या सेवेचा? सालाबाद प्रमाणे याही वर्षी श्री रामसेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पुरस्कृत अखंड हरिनाम सप्ताह सोहळा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण शांतादेवी मंदिर गव्हाण आयोजित या ठिकाणी हा 8 दिवसाचा महोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यामध्ये वैकुंठवासी हरिभक्तपरायण अप्पा माऊली यांच्या कृपाशीर्वादाने, त्याचबरोबर हरिभक्तपरायण बानुबाई अर्थातच आमच्या बानुबाई यांच्या विशेष उपस्थितीमध्ये या ठिकाणी चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह सोहळा, त्याचबरोबर बरीचशी परिसरातली दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. ह्यावर्षी मला थोडी जबाबदारीची सेवा दिली असं नाही वाटत तुम्हाला आयोजकांना? लहान मुलांसाठी लहान लेकरांसाठी सुरुवातीचे दिवस द्यायचे असतात, मोकळे होऊन जातो आम्ही लवकर. हे अशी जागराची सेवा म्हटली की महाराज थोडी जबाबदारीची सेवा आहे थोडी, कारण मागणं मागायचं हे काय लेकरांची कामं आहेत का? तिथे थोडा अधिकारी असला पाहिजे. असो, आपल्या ग्रामस्थांचं आयोजकांचं संयोजकांचं असलेलं प्रेम, या प्रेमापोटी आजची ही जागराची सेवा कैलासवासी शिवाजी गजानन पाटील यांच्या स्मरणार्थ सौजन्य लाभलंय. सौ ललिताताई सुनील पाटील अर्थातच आमचे सुनील दादा शिवाजी पाटील खारकोपर यांच्या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग माझ्या वाट्याला आला. मी माझं महदभाग्य समजतो की आपण सर्व बरीचशी परिसरातली मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मला जाणीवे एकच तास सेवेकरता उरलेला आहे. पण गव्हाण गावामध्ये सेवा करायची म्हटली की घरी कीर्तन करतोय असं वाटतं बरं का? कारण आमच्या परमार्थाची सुरुवातच कदाचित इथून झाली असावी. आम्हाला काही येत नसताना देखील गव्हाणकरांनी आम्हाला स्टेज उपलब्ध करून दिला, त्यामुळे या गावचं मी पाहुणा नसून याच गावचा एक सदस्य म्हणा, मोठ्यांच्या सुपुत्र जरा जास्ती स्टँडर्ड होईल, आपण तुमच्याच गावचा एक सामान्य लेकरू म्हणा, या ठिकाणी कीर्तन सेवा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. पण बसलेल्या मंडळीला माझी विनंती असणार आहे, माय तुम्ही स्वतःला सामान्य समजू नका. अहो, आज तुम्हाला इथे कीर्तनामध्ये जे बसवलंय ते आयोजकांनी किंवा नियोजकांनी नाही बसवलं, मला सांगा प्रामाणिकपणे आपल्या गव्हाणमध्ये एवढीच माणसं आहेत का? नाही, कीर्तनात तरी खरं बोला तुम्ही. बरं, याच्यातले 25% बाहेरून आले. मी आपल्या गावची उपस्थिती सांगतोय असं समजू नका. कीर्तनात तुम्ही बसलेले किती भाग्यवान आहेत हे सांगायचं आहे. मला सांगा, कितीतरी कामं आटोपून तुम्ही इथे येऊन जरी बसले असाल तरी समजू नका, इथे तुम्ही स्वतःहून आलात. आमच्या शांतादेवी मातेने तुमची निवड केली. गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सोहळा होतोय, एवढ्याच लोकांनी कीर्तन ऐकायचं, ही निवड आमच्या आईसाहेबांनी केलेली आहे. मग मला सांगा, आईसाहेबांनी जर आपली निवड कीर्तन ऐकण्यासाठी केली असेल आणि इथे येऊन आपण जर तिचंच भजन करत नसाल तर आईसाहेबांना असं वाटेल ठकूबाईपेक्षा सखूबाई आणली असती तर बरं झालं असतं. उगाच ठकूबाईला आणून बसवली असं आईसाहेबांना वाटू नये म्हणून तरी भजन करावे. श्री संत तुकोबारांचा जवळजवळ सगळ्यांच्या परिचयाचा पाठातला अभंग आहे. अभंगामध्ये जगद्गुरु संत तुकोबाराय मागणी मागताय. खरं तर आज मागण्याचा दिवस आहे.
आणि मी प्रामाणिकपणे सांगेन मागत असताना अतिशय जबाबदारीपूर्वक आपण या ठिकाणी मागणी मागायची आहे. कारण जगद्गुरु संत तुकोबारायांच्या मागणी संबंधाने जर विचार करायला गेलो तर तुकोबारायांचे जवळजवळ गाथेमध्ये 125 अभंग आपल्याला मागणीवर पाहायला मिळतात. पण प्रश्न असा पडतो त्या 125 अभंगामध्ये जगद्गुरु संत तुकोबारायांनी जे काय मागितलंय ते प्रपंच सोडून परमार्थ मागितलंय. विडाल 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 विखार वैराग्य असलेल्या साधू संबंधाने विचार जर करायला गेलो तर तुकोबाराय सांगतात देवाला आम्हाला मागायला आवडतच नाही. देवा तुकोबाराय तुमचे अभंग 125 मागणीवर पाहायला मिळतात तरीही तुम्ही म्हणता आम्हाला मागायला आवडत नाही. प्रकरण कसं आहे नीट ऐका. खर तर तुम्ही एकाहून एक बळी माझ्या आधी इथे येऊन कीर्तन करून गेलेले आहेत. त्यामुळे मला बऱ्याच जणांनी आल्या आल्या पिना टोचल्या महाराज जरा दणकून झालं पाहिजे. आता कीर्तन काय दणकून करायचं मला सांग ना. कीर्तन हा दणकून करायचा. काही काही लोक मला महाराज असं झालं पाहिजे ना. अहो आपण कोण करणार आहे तुम्ही सांगा ना. कोण करणार आहे अहो तो इतका नाटकीय तुम्हाला सांगतो तर म्हणून तर त्याला साधू संत मंडळी म्हणतात चतुरा तो शिरोमणी. अहो तो का वेडा आहे का जगाचा मालक. अहो त्यांनी तिथे आपल्याला उभं केलंय आणि तुम्ही प्रामाणिकपणे सांगा त्याचे गुण गाताने ठासूनच होणार पाहिजे. काय म्हणतात त्या भाषेमध्ये महाराज कीर्तन ठासून ठासून करायचं. अहो त्याचे गुण इथे या गादीवरती गायले जातात. कीर्तन हा पडण्याचा किंवा उतरण्याचा माध्यम नाहीये माय भाई. कीर्तनामध्ये चढणं उतरणं हे डोक्यातनं काढून द्या नाही तर उगाच घरी जाताना चर्चा करत आजच्या बोला जमलंच नाही. अरे बाबा त्यांनी मधुकरी मागितल्या आळंदीमध्ये मधुकरी मागून आयुष्य घालवलं त्यांनी या व्यासगादीवरती उभं राहण्याकरता काय कष्ट केले त्याच्या मागचे ते एकदा पडतलून बघा ना तुम्ही. उगाच आपलं सुपीक डोकं लावायचं याला काही जमलंच नाही आज. माय बाप हात जोडून प्रामाणिकपणे सांगतो कीर्तनात बसून पुण्य करा उगाच पापाला बळी पडू नका. कीर्तन हे चढण्याकरता किंवा उतरण्याकरता नसतं. पण प्रामाणिकपणे सांगेन एकाहून एक सुंदर कीर्तनकार आपल्या सप्तामध्ये या ठिकाणी या महोत्सवामध्ये येऊन गेलेले आहेत मला जाणीव आहे. आणि परिसरामधला एकमेव सप्ता गमनचा असा पाहायला मिळतो की ज्या सप्त्यामध्ये गर्दी पाहायला मिळते आणि नुसती गर्दी नाही दर्दीही पाहायला मिळते आणि आनंदाचं वातावरण 18 वर्ष पूर्ण होत आहेत. माता भगिनींची संख्या बहुसंख्येने उपस्थित आहे मला जाणीव आहे. मी पुनश्च्या बोलेन कीर्तन प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करीन. विडाल विडाल ठीक आहे पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न करूया. ऐका जगद्गुरु संत तुकोबाराय तसं म्हणतात देवा अरे मागत असताना आम्ही तसं मागतच नाही कारण न मागण्यामागची आमची काही कारण आहे. तुकोबाराय म्हणतात देवा न मागण्याचं पहिलं कारण जर काय असेल अवाप्त कामतेची पूर्तता झालेली असताना काय मागावं भगवंत. इच्छेची अवाप्त कामतेची पूर्तता म्हणजे इच्छेची पूर्तता झालेली असताना. अरे सर्वच ऐश्वर प्राप्त झालं ना देवा. अरे सगळं जर प्राप्त झालेलं आहे असं असताना काय मागावं तुम्ही सांगा मला. पंक्तीला तुम्ही बसले बरोबर बसले म्हणजे लगेच नाही बरं का. पंक्तीला तुम्ही बसले पंक्तीला बसल्यानंतर वाढ्यानाऱ्यांनी तुम्हाला जर एकच जर गुलाबजाम वाढला तर जेवत असताना एक गुलाबजाम पंक्तीतला आपल्या हात पात्रातला संपला अपेक्षा वाढते अजून एक वाटतं की नाही. सामान्य प्रत्येकाला असं वाटतं एक गुलाबजाम भेटला तो पात्रातला संपला दुसरा भेटावा अशी अपेक्षा वाढते. मला सांगा दुसरा भेटला आणखी तिसरा भेटावा वाटतं. पण त्याच पंक्तीदाराने तुम्हाला जर एक किलो एकाच वेळेस जर तुम्हाला गुलाबजाम खायला दिले परत मागा बोला ना तुम्ही. तुम्हाला कीर्तन कळतंय ना. नाही आपण सोपं सोपंच करू मला माहिती आहे याच्यानंतर जेवण आहेत आणि जेवण करत नाही म्हणून तर आपण टवटवीत आहे. मामा हे जर नियोजन जेवणानंतर असतं ना तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो आमच्या आपली माणसं म्हणजे एक एक जण किलो किलो भात खातो असेही टुलतात कीर्तनात तुम्हाला सांगतो. कीर्तनातलं जेवण हे कीर्तनानंतरच असावं. ऐका जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात देवा तसं आम्हाला मागायला आवडत नाही मागत आम्ही. का दुसरं कारण सांगतो. पहिलं कारण अवाप्त कामतेची पूर्तता झालेली आहे म्हणून मागत नाही. दुसरं कारण देवा न मागण्याचं काय माहितीये का तुझ्या आवडीला विरोध निर्माण होतो. काही न मागे कोणाशी तोची आवडे देवाशी. देवा अरे जो कोणी कोणा जो काही कोणाकडे मागतच नाही
तो तुला आवडतो असं आम्ही ऐकलंय म्हणून देवा आम्ही कधी कोणाकडे मागत नाही. देवा आणखी न मागण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आम्ही तू लोकांना सांगतो तपसरे जी की बाबा जो दुसऱ्या समोर हात पसरतो त्याचं जीणं धिक्कार असो त्याच्या जीवनाला. आणि असं असताना देवा आम्ही मागत नाही. आणखी महत्वाचं शेवटचं कारण न मागण्याचं तुकोबारायांचं सांगतो. तुकोबाराय म्हणतात देवा अरे आमचं न मागण्याचं अति महत्वाचं कारण जर काय असेल तर आमच्या वडील परंपरेला दोष निर्माण होतो. वडिलांची आमच्या वडिलांची रीत आहे. आम्ही कधी कोणाकडे काही मागत नाही का. आम्हाला मागणं अनुचित आहे भगवंता म्हणून काही मागणे हे आम्हा अनुचित. वडिलांची रीत जाणत असो. अजून जबाबदारी थोडी वाढली कारण आता ही सगळी मंडळी असताना ठीक होत. आता गुरुजी येऊन बसले समोर विडाल विडाल म्हणतात काही मागणे हा अमानुचित. आमच्या वडिलांची रीत आहे परंपरा आहे. आम्ही कधी कोणाकडे काय मागत नाही. बरं तुकोबाराया तुमच्या वडील परंपरेला दोष निर्माण होतो हो. बरं तुमच्या वडील परंपरेमध्ये कोणीच काही मागितलं नाही का. नाही. पहा तुकोबारांची वडील परंपरा आमच्या जगद्गुरु संत तुकोबारांच्या नाही नाही तुमच्या आमच्या सर्वांच्याच. दोन वडील परंपरा एक रक्तवंश परंपरा आणि दुसरी विद्यावंश परंपरा. रक्तवंश परंपरे संबंधाने तुकोबारांचा विचार करायला गेलो तर तुकोबारांच्या आजोबांपासूनचा विचार करा. विश्वंभर बाबा पंधरावडीची वारकरी. आमच्या विश्वंभर बाबांनी पंधरावडीची वारकरी वारी करावी. 15 दिवसाला पंढरीला जावं 15 दिवसाला देहूला यावं. अनेक दिवस पंढरीची वारी करणारे आमचे विश्वंभर बाबा भगवंत समोर जाऊन ठेपले. विश्वाचा मालक पांडुरंग परमात्मा विटेवरी हात या विटेवरी पाय आणि करकटावरी ठेवून त्या ठिकाणी पांडुरंग परमात्म्याने विश्वंभर बाबा समोर दिसल्यानंतर त्वरितच मान खाली घालावी आणि विश्वंभर बाबांना विनंती करावी. विश्वाचा मालक भक्तासमोर सांगतोय बाबा काहीतरी मागा. आमच्या विश्वंभर बाबांनी उत्तर द्यावं. देवा अरे आम्ही वारकरी आहोत आम्ही व्यापारी नाही. जे व्यापारी असतात ते दर मंगळवारी नाही. हे कोणाचं सांगितलं मी. हे आपलं सांगितलं. काय तुमची भक्ती. मंगळवारी अशी गर्दी असते शांतादेवी मातेच्या मंदिरामध्ये. आणि एरवी आमचं भक्त हरिपट मंडळच. मला काय कळत नाही आपली भक्ती. तुम्ही सांगा महाराज प्रामाण अहो एरवी मंगळवारच्या दिवशी असे भक्तांची रीग लागते. तुम्हाला सांगतो हरिपाठवाल्यांचा हरिपाठ जरी चालू असला तरी घंट्याचाच आवाज. भक्त थांबतच नाही. 15 वडीचे वारकरी आमचे विश्वंभर बाबा सतत भगवंताच्या सानिध्यामध्ये. विश्वंभर बाबाने विचारावं भगवंताने मान खाली घालावे आणि विचारावं बाबा काहीतरी मागा. नाही मागितलं. वडिलांची रीत जाणत असो. आमच्या वडिलांची परंपरा आहे आम्ही कोणाकडे कधी काही मागत नाही. नीट ऐका. ते विश्वंभर बाबा वारी करता करता कथेची सामग्री देह अवसानावरी इंद्रिय साथ देत नाही आणि वारी थांबली
पंढरीच्या दिशेने आमचे विश्वंभर बाबा दिसत नाही हे पांडुरंगाच्या लक्षात आल्यानंतर मायबाप डोळ्यासमोर प्रसंगाना विश्वाचा मालक विचार करतोय विश्वंभर बाबा वारीला आले नाही तर विश्वंभर बाबांच्या भेटी करता आपल्याला जावं लागेल. ओ वारीचं ऋण भगवंतावरती इतकं झालं होतं तर विश्वंभर बाबा ना भेटण्याकरता प्रत्यक्षात पांडुरंग परमात्मा देऊला आला विडा आला विडा. ओ काय वारीचं सामर्थ्य असेल काय परमार्थ असेल मायबाप. अहो भक्त आपला वारी करता आला नाही म्हणून प्रत्यक्षात पांडुरंग परमात्मा येऊन खेपतोय हा परमार्थ करण्याची ही तफावत आहे मायबाप. आज जर आपण पंढरपूरला गेलो आणि देवानी जर आपल्याला पाहिलं काय बोलत असेल देव. नाही आता एक कीर्तन सांगायला पाहिजे असं मला वाटत नाही. अहो आपल्याला पाहिलं तरी देवाचं तोंड वाकडं होत असेल. इथे विश्वाचा मालक भेटण्याकरता देहूला विश्वंभर बाबांकडे आला विश्वंभर बाबांच्या समोर उभा राहिला आणि विश्वंभर बाबांना म्हणतोय बाबा इंद्रिय साथ देत नाहीत आता तरी काहीतरी मागा. अहो एकमेव या देहूला येण्याचं कारण विश्वंभर बाबा तुम्ही आहात तुमच्या व्यतिरिक्त दुसरं काही कारण नाही बाबा तुमच्या करता आलोय काहीतरी मागा. विश्वंभर बाबाने आमच्या तेच उत्तर द्यावं वडिलांचे रेत जाणं तसं नाही मागणार. अरे आमच्या वडील परंपरेला दोष निर्माण होतो आम्ही तुमच्याकडे काही मागणार नाही त्या विश्वंभर बाबांच्या परंपरेतले आमचे दुःख भराय विडा आलं. बाबांना वारी करता येत नाही म्हणून मुलाने जबाबदारी स्वीकारली अर्थातच विश्वंभर बाबांचे सुपुत्र आमच्या तुकोबारांचे वडील काय नाव त्यांचं काय नाव बोलोबा बोलोबा का बोलोबा धरवा नक्की भेटल आमच्या वल्लोभानी वारीच पद स्वीकारलं आणि पंधरावडीचे वारी आमचे वल्लोबा करायला लागले. परिणाम तोच बाप गेल्यानंतर मुलाकडे देखील भगवंताने मान खाली घालावे आणि सांगावं बाबा बापाने कधी मागितलं नाही तुम्ही तरी मागा. आमच्या वल्लोबांनी देखील तेच उत्तर द्यावं वडिलांचे रेत जाणं तसं. पण एक दिवस कनकाई मातेने आग्रह केला काय अहो दर महिन्याच्या महिन्याला तुम्ही पंढरीला जाता पांडुरंग परमात्म्याला पाहता एक दिवस तरी वारीला घेऊन चला ना मला तुम्ही करता का कधी आग्रह आमच्या बुवा लोकांना आग्रह करता का कधी वारीसाठी कधी आग्रह असतो या मंडळीचा अजिबात नाही. देव सोडून बाकी सगळं सांगा बाकी सगळे आग्रह असतात पण वारीलाच न्या असं आग्रह फार पड्यांचा असतो बाबा. प्रामाणिकपणे सांगू का बुवा लोकांना पत्नी चांगलं मिळणं हे चांगलं मोठी पुण्याची गोष्ट आहे बरं का. असो आमच्या विश्वंभर वल्लोबा बाबांना सांगितलं हो 15 दिवसाला तुम्ही वारी करता जाता पांडुरंगाचं दर्शन घेता त्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायची इच्छा मलाही आहे. आमच्या वल्लोबांनी सांगितलं अगं तुला नेली असती ग पण तुमचा स्वभाव आहे तुम्ही कधी कुठे गप बसत तुमचा स्वभाव आहे म्हणे तुम्ही कुठे गप बसत नाही तो देव फार चतुर आहे तो शिरोमणी आहे मी ऐकलंय मला यायचे देवाच्या दर्शनाला नाही नेणार ग तुला मी. अहो का नेणार नाही अगं आजपर्यंत त्याने आग्रह केला काहीतरी मागा काहीतरी मागा पण आम्ही मागितलं नाही पण तुला फसवल्याशिवाय राहणार नाही नको का येऊ ऐक नको येऊ नाही नाही 15 दिवसाला महिन्याला तुम्ही वारीला जाता पण माझी इच्छा आहे मला वारी करता यायची चला ना तुमची शपथ घेऊन सांगते देवाकडे काय मागणार नाही. शपथ घ्यायला तर एक नंबरी तुम्ही अशी पटकन शपथ घेता अहो तुमची शपथ तुमच्या शब्दाच्या पुढे मी कधी गेले का शपथ घेऊन सांगते तुम्हाला नाही हो देवाकडे काय मागणार हो ना करता आता ऐकावंच लागत नेईन तुला वारीला पण नीट ऐक तो देव सांगेल तो देव म्हणेल काहीतरी माग अजिबात मागायचं नाही. अहो शपथ घेतली हो तुमची शपथ घेतली नाही मागणार देवाकडे काही नाही मागणार. दोघे पती पत्नी वारीला निघाले मजल दरमजल करता पंढरीपर्यंत जाऊन पोचले आणि ज्या वेळेस दोन्ही पती पत्नी दर्शन बारीमध्ये उभं राहिल्यानंतर देव गाळातल्या गाळात हसायला लागला. देव म्हणतो आजपर्यंत बाबा फसला नाही पण आई साहेबांकडून काम करून घेतलं पाहिजे देवाला आनंद झाला. देव विचार करतोय पण शेवटी पत्नी कोणाची आहे तशी सहज ऐकणार नाही बाबांनी शिकूनच आणली असेल. देवाने विचार केला
थोडा युक्तिवादाने विचारलं पाहिजे. येऊन दिले जवळ, आमच्या लोबा बाबांचं दर्शन झालं. देवासमोर फार थांबत नव्हते, कारण त्यांना माहिती होतं हे फुकट आग्रह करेन, घे बाबा काहीतरी उगाच मागायची वेळ नको, निघून जावं. शहाणी माणसं शहाणपण करत असतात. आपण अट्टहास करत असतो, पोलीस आपल्याला पकडायच्या कधी एकदा मानगुटी ठेवतोय. देवाची तशी इच्छा नसते, आपलं पान डोकं तिकडे, पण आपलीच इच्छा फार तळमळ. देवाच्या समोर थांबून काय, पोलीस लोटतोय तरी त्याच्यावर उडी मारून काय, काय अट्टहास असतो आपल्या दर्शनाचा. ओलोबानी अट्टहास केला नाही, नाही थांबावं, दर्शन घेतलं, पांडुरंग परमात्म्याला पाहिलं, दर्शन घेतलं, बाहेर निघाले. इकडे येऊन कान धरून उड्या मारून झाल्या, गरुड कांबाला मिठी मारून झाली, लोटांगण घालून झालं, तरी पण अजून येत तशी नाही. इकडे प्रकरण घडलं होत, जशा आईसाहेब समोर आल्या, देवाने सांगितलं, आईसाहेब सगळं काही दिसतंय पण चेहऱ्यावरती काहीतरी दुःख आहे, काय कारण आहे दुःखाचं? आईसाहेबांनी एका सेकंदात विचार केला, आपण तर त्यांना सांगितलं काय मागणार नाही, पण दुःख सांगायला काय हरकत आहे? इतक्या भोळ्या असतात तुम्ही, तुम्हाला फसवणं फार कठीण. 600 साडी 1200 जर सांगितली तर लय भारी, यांना फसवणं काय कठीण आहे का? यांचं नॉलेज एवढं, जी जीएसटी मागणी ती तेवढी चांगली. अरे बाबांनो, ती 300 आहे ना, तुम्हाला बघून तो 1200 विकायला लागलाय, काय फसवायला टाइम लागतंय? देव विचार करतोय, अरे बाबा तर तावडीला सापडला नाही आजपर्यंत, आईसाहेबांना काय दुःख आहे? विचार केला, अरे आपल्याला मागायला नाही सांगितलं, दुःख सांगायला हरकत नाही. सेकंदाचा विचार करून सांगितलं, देवा काय दुःख असणार जे आईची आजपर्यंत, अरे कूस तिची अजून उजवली नाही, त्या आईला कसलं दुःख असणार आहे? देवाने फक्त एवढी संधी साधली आणि सांगितलं, जा तुला पुत्र होईल. आता तुम्ही सांगा किती आनंद झाला असेल, किती आनंद झाला असेल. अहो, ज्या घरामध्ये 8-10 वर्ष झाली पाळणा हलत नाही, त्या घरामध्ये जर देवाने प्रत्यक्षात सांगितलं. पूर्वीचा काळ आठवा, तो देवाऱ्यावाला यायचा गावात, देवाऱ्यावाला आठवतोय का तुम्हाला? त्या देवाऱ्याचं तोंड असं मागे असायचं देवांचं, सगळी लोक दर्शन घ्यायचे, बाबा महाराज 4-5 जणांचं बाकी सांगायचा, तो थोडंफार चेहऱ्यावरून ओळखायचा. आणि मग एकेजीला सांगितलं, बाळ दिसत नाही घरामध्ये. हो बाबा, काळजी करू नको, येत्या वर्षभरात तुझ्या घरात पाळणा आले. अशी आनंदित होते तुम्हाला सांगतो. बरं, पांचाल महाराज सगळ्यांच्या घरी ही जाते, सगळ्यांकडे हीच प्रचार करते, पण प्रचार करताना ही तगडत करते, तुला म्हणून सांगते, दुसरं कोणाला सांगू नको. मला सांगायला सगळीकडे हीच, पण सांगत असताना तुला म्हणून सांगते, दुसरं कोणाला सांगू नको. बाबा आला होता आणि त्यांनी सांगितलं, येत्या वर्षभरात तुझ्या घरात पाळणा. इतका आनंद मायबाप सगळ्यांच्या घरी चहा पिते आणि प्रचार करते. विचार करा, एक सामान्य बाबा येऊन जर आपल्याला सांगत असेल, मुलगा होणार आहे जा काळजी करू नको, इतका आनंद जर होत असेल, तर इथे विश्वाच्या मालकाने सांगितलं होतं, जा तुला पुत्र होईल, किती आनंद झाला असेल. आनंद चेहऱ्यावरती झलकायला लागला. बाबा इकडे वाट पाहत आहेत, अजून कशी येत नाही, ज्या ती येत नाही त्या ती गडबड, गडबड झाली. बाबा विचार करतायत, गडबड केली आणि हसत हसतच बाहेर आल्यानंतर दिसल्यानंतर बाबाने सांगितलं, काय मागितलं देवाकडे? त्यांनी सांगितलं, अहो तुमची शपथ घेऊन आले, तुम्हाला वाटतंय का मी तुमची शपथ मोडेन? देवा शपथ सांगते, मी काहीच नाही मागितलं देवाकडे. मग का हसतेस? अगं जर मागितलं नाही तर चेहऱ्यावरच्या हसण्याचं, चेहऱ्यावरच्या आनंदाचं कारण काय? आणि मग आमचे आई साहेब म्हणतात, काय हो मी त्याच्याकडे काय मागितलं नाही, मी काय मुखी आहे का हो? त्यांनी मला विचारलं, काय दुःखाचं कारण आहे? देवा शपथ सांगते, मी काय मागितलं नाही, मी फक्त सांगितलं माझं दुःख. काय दुःख सांगितलं? काय नाही, जे होत ते सांगितलं त्यांनी. मग काय म्हटला तो? काय नाही, तू देव म्हटला की जा तुला पुत्र होईल असं. अगं वेडी, तुला नकळत त्या देवाने दिलं ना, म्हणून तुला आणत नव्हतो. मला माहिती होत, अरे तो चतुर आहे, तो शिरोमणी आहे, तो नाटके आहे, अरे कधी फसवेल सांगता येत नाही. अगं वेडी तुला फसवलं आणि नकळत का होईना तुला दिलं, जा जाऊन सांग त्या देवाला, जा जाऊन सांग आणि त्याला सांग पुत्रच द्यायचा असेल. कसा दे? भक्ती करणारा दे, साधू संतांची सेवा करणारा दे, असा पुत्र देणार असेल तरच दे. पुत्र दे ऐसा गुंडा
दे पुत्र दे ये ऐसा गुंडा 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 बरं का गुंडा नाही तुम्ही म्हणाला तर चांगली मागणी करताय गुंडा गुंडा मागितला जातात ही लोकी झेंडा वारी करणारा दे परमार्थ करणारा दे अशा पद्धतीची मागणी न कळत का होईना देव देऊन गेला मला सांगायचं आहे न मागण्याची परंपरा आमची अशी आहे जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात बरं तुकोबारायांची झाली रक्तवंश परंपरा तुकोबारायांची विद्यावंश परंपरेमधलं चांगलं उदाहरण तुम्हाला सांगतो तुमच्या ऐकण्यातलं फार सुंदर उदाहरण आहे माय बाबा तुकोबारायांची विद्यावंश परंपरा म्हणजे तुकोबारायांचे झालेले जेवढे अवतार आहेत तेवढे पाहून घ्या त्याच्यामधले भक्त प्रल्हाद ऐका काय जीवन होतं मायबा भक्त प्रल्हादाचं एरवी दैत्य कुळ साचो कारे माझे माऊली ज्ञानोबाराय म्हणतात दैत्य कुळामध्ये जन्माला आला पण उद्धारच करून गेला विडा आला विडा ते भक्त प्रल्हाद ज्या भक्त प्रल्हादन करता भगवंताने अवतार धारण करावं जगाच्या पाठीवरती एकच बाप असा आहे की परमार्थ करतोय म्हणून मुलाला मारत होता भक्त प्रल्हाद काय करत होता नारायण नारायण फक्त देवाचं नाव घेतो म्हणून त्याला मारणारा बाप जगाच्या पाठीवरती एकच मला सांगा ना कोणत्या बापाला आवडणार नाही पोराने परमार्थ केलेला अहो आजचा बाप विचार करतोय माझ्या पोराने नुसतं हरिपाठ म्हटलं तरी पुष्कळ झालं पण पोरं कवळतात का इकडे हरिपाठ कीर्तन आणि बुवा लोक तर आत्ताच्या तरुण पिढीला बावलटच वाटतं फार कठीण आहे बुवा लोकांचा काळ आज तुम्ही धोतर लावून जर ट्रेन मध्ये प्रवास जर केला आम्हाला अनेक वेळा प्रसंग पाहायला मिळतात समाज अशा दृष्टिकोनातून पाहत अहो तो साफसफाई करायला आलेला असतो त्याला चांगली वागणूक देतात त्याच्या पुढची वागणूक बुवा लोकात बसायला गेलो आपलं तिकीट जर नसताना बसायला गेलो थोडी तरी बरं त्यांना कोण सांगणार दररोज 500 लोक आमच्या पाया पडतात त्यांना सांगायला गेलो ते म्हणतात तुझ्या शानपण तुझ्याजवळ ठेव तिकीट आहे का दाखव कठीण आहे माय बाप सध्याच्या काळामध्ये बुवा लोकांचं या भक्त प्रल्हादाकरता भगवंताने अवतार धारण केला अनेक पद्धतीत 11 पद्धतीत मारण्याचा प्रयत्न केला उकलत्या तेलाच्या कडेत काय टाकला हत्तीच्या पायाखाली काय दिला सगळं इतिहास ज्ञात आहे होलिकेमध्ये काय बसवला नवे नवे आणखी कडे लोट काय केला आणि 11 पद्धतीत मारण्याचा प्रयत्न केला मरत नाही म्हणून भर सभेमध्ये बोलवला आणि भक्त प्रल्हादला सांगितलं प्रल्हादा अरे अनेक पद्धती तुला मारण्याचा प्रयत्न केला मरत नाही कडे लोट केला नारायण नारायण अरे हत्तीच्या पायाखाली दिला नारायण नारायण उकलत्या तेलाच्या कडे टाकला नारायण नारायण अरे सगळीकडे तोच का म्हणे हो म्हणे तो भेटेल कुठे नाही भेटत कुठे ते सांगा म्हणे नाही नाही त्याचा तुझा काटा काढण्याच्या आधी त्यालाच पाहतो कोण म्हणतोय कोण म्हणतोय जागे येत ना तुम्ही हिरण्यकश्यपू म्हणतोय अरे तुला वाचवणाऱ्याचा आधी काटा काढतो नंतर तुझ्याकडे पाहतो कुठे भेटेल सांग भक्त प्रल्हादाने सांगितलं नाही कुठे भेटत ते सांग ना बाबा कुठे नाही भेटत कुठे येते पण आहे का हो इथे कुठे तुम्ही सांगा ना कुठे नाही ते पण या खांबामध्ये आहे का हो अहो एका सेकंड साठी माझ्या भक्त प्रल्हादानी फक्त धावा केला हा केसरी शिवडी गालोनिया स्तंभगुडी एका सेकंदाचा भक्त प्रल्हादानी विचार भगवंताच्या संबंधाने केला आणि तत्काल त्या स्तंभामध्ये माझे भगवंत प्रगट झाले म्हणतो थांब तुला पाहण्याआधी याच्याकडे पाहतो स्तंभावरी जशी लात मारली भगवंताने नरसिंह अवतार धारण केला कसा अवतार होता देवाचा वरती शिवाचं रूप आणि खाली असा देव प्रगट झाला तुम्हाला सांगते या अशा मिशा आणि देवाला असा राग आला देव म्हणतो अरे एकतर कोणी परमार्थ करत नाही आणि परमार्थ करणाऱ्याची आड येता थांबा तुमचं ऑपरेशनच करतो म्हणून परमार्थ करणाऱ्या माणसांच्या नाद्याला लागायचं आपल्याला 5-25 रुपयाची पावती फाडता येत नाही शानपणा करायचं घरात बसायचं पण सप्त्यावाल्यांना शानपणा शिकवायचा नाही तर ज्याची 25 रुपयाची पावती नाही त्याला दुनियाचं टेन्शन असतंय बरं पंक्तीवाल्याही पंक्ती दिली आपण हेच भाजीकडे जाऊन 17 फेऱ्या मारते जमेल का एवढ्यात एवढ्यात पुरेल का अरे तुला सांगितलं कोणी उपद्रव भक्त प्रल्हाद देव म्हणतो अरे एकतर कोणी परमार्थ करत नाही माझा भक्त राक्षस कुळामध्ये जन्माला आलाय आणि परमार्थ करणाऱ्यांना तुम्ही आड येता थांबा तुमचं ऑपरेशनच करतो म्हणून परमार्थ करणाऱ्यांच्या आड जर याल
देव कसला ऑपरेशन बाहेर काढेल सांगता येत नाही, जरा जपून राहा भवमानसन पासून आमच्या नाद्याला लागू नका अजिबात. देवाने त्या हिरण्यकश्यपूला तुम्हाला सांगतो असा घेतला, वरती नाही खाली नाही आस्थाला नाही उदयाला नाही शास्त्राने नाही अस्त्राने नाही, बरेच वर त्यांनी मागून घेतले होते. देवाने सगळा बजेटच बसवला आणि जसा उंबऱ्यामध्ये घेतला मांडीवरती आणि टाटा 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 राक्षसाच्या फाडून टाकला तुम्हाला सांगतो. बरं एवढ्यावरती देव थांबला नाही, त्या हिरण्यकश्यपूचं ऑपरेशन केल्यानंतर देवाचा क्रोधाग्नी थांबत नाही, देवाच्या डोळ्यातून क्रोधाग्नी बाहेर पडायला लागला. त्या क्रोधाग्नीचा परिणाम इतका मोठा होता की त्रिभुवनाला वनवा लागला आणि 33 कोटी देवांनी मीटिंग घेतली. मीटिंग घेतल्यानंतर म्हटले नारद मुनी कुठे गेले, कारण मीटिंग पूर्णत्वाला तेव्हाच जाते जेव्हा नारद मुनी येतात. तुम्हाला चांगला अनुभव आहे माझ्यापेक्षा. नारद मुनी मीटिंगला आल्याशिवाय मीटिंग होत नाही पांचाल महाराज. नारद मुनी ना उपस्थित, नारद मुनी बघा अहो एका भक्तासाठी देवाने अवतार घेतलाय, थांबवा कुठेतरी ये. नारद मुनी म्हणले आपल्याकडे जादू उपाय. अरे काय उपाय म्हणे, विघ्न आलंय ना, मग विघ्न आरत्याला बोलवा. विघ्नार्थ लोक सगळ्यांनी आरती सुरुवात केली. गणपती बाप्पा तुम्हाला सांगतो लाडू खात खातच टीव्ही वाले काय दाखवतील भरोसा नाही, अशा अशा मालिका दाखवतात ज्याला जे आवडतं ते खाईत येत. गणपती बाप्पा आले, बोला भक्तांनो बोला वत्सांनो, काय समस्या आहे तुमची, काय झालं, कशी काय आठवण काढली. म्हणे काय नाही, तुम्ही स्वतःला विघ्नहर्ता म्हणून घेता, बघा ना म्हणे एका भक्ता करता एवढा मोठं विघ्न, थांबवा हे विघ्न. गणपती बाप्पाने लांबूनच पाहिलं आणि म्हटले माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या. दे काय प्रश्नाचं उत्तर. म्हणे काय नाही, जंगलातले दोन कट्टर वैरी कोण, तुमचा काय अनुभव आहे. हा मी असं जगा कीर्तनात पोराला विचारलं, ते म्हणते कोल्हा आणि कुत्रा. कुत्रा जंगलातले दोन कट्टर वैरी कोण, एक म्हणजे शिंव आणि दुसरा हत्ती. हत्ती हत्ती वाघ नाही. हे शिंव आणि हत्ती जंगलामध्ये समोरासमोर आले युद्धच, पर्यायच नाही. हे अशी भांडण चुकतात तुम्हाला सांगतो. गणपती बाप्पा म्हणतो कोण, कोण नाही म्हणे, एक शिंव आणि दुसरा हत्ती, मग सांगा म्हणे माझं शिर कशात आहे, बोला ना. आता तरी गणपती बाप्पा बोलते, माझं नका सांगू. गणपती बाप्पा काय म्हणताय, माझं शिर कशात आहे, हत्तीच. हत्तीच आणि बाबाने जे रूप घेतले ते कसले, मग सांगा म्हणे. जंगलातले दोन कट्टर वैरी समोरासमोर आले तर वाढतील का मिटतील, तुमचा काय अनुभव, भांडणं वाढतील का मिटतील, वाढतील. आता देवाला माहिती नव्हतं का, गणपती बाप्पाला माहिती होतं अशा प्रसंगाला समोर गेलो तर आपल्याही मुसकाट अटपटेल नकोल काढावा. गणपती बाप्पा म्हणतो हे काय आपलं गिराक नाही. गणपती बाप्पा निघून गेले. सगळे नारद मुनींकडे पाहिलं, मुनीवर आता काय, काळजी करू नका, आपल्याकडे याच्याही पेक्षा झाली मुंबई काय काय नाही म्हणे. कोणी किती जरी बड्या मारल्या तरी बायकोच्या पुढे कोणाचं चालत, तुम्ही नाहीच म्हणता का तरी, काय स्वर होत आहे, कितीतरी माना हल्ल्या, बायकोच्या पुढे कोणाचं चालत तरी पण कमाल झाली बाबा. इकडे बसलेत का कीर्तनात. नारद मुनी म्हणतात अहो कोणी कितीही बडाया मारू द्या, बायकोच्या पुढे कोणाचं चालत नाही. म्हणून कितीतरी वाघ असला ना बाबा महाराज, आमच्याकडे एक म्हण आहे, तुमच्याकडे नसेल शिकून जा आमच्याकडून. आमच्याकडे एक म्हण आहे, आमच्या लोकांना माहिती, तुम्हाला सांगतो, बाहेरचा वाघ आणि घरातला, बोला तुम्ही बोला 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 आवाज येते मला, कोल्हा. बाहेरचा वाघ आणि घरातला कोल्हा. बाहेर असा वाघासारखा वागतो, एक असाच वाघ होता, आता तुम्हालाही बरं वाटेल म्हणून बोलतो, असाच गावामध्ये त्याला गावात त्यांनी प्रवेश केला का लोक दरवाजा लावून घ्यायचा, इतका वाघ सगळी थरथर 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 घाबरायची त्याला. पूर्वीचा काळ शेतामध्ये कामाला, शेत कळत ना वावर, वावर वावरात कामाला गेला, शेतात कामाला गेला, काम केला 10 वाजे तरी भाकर येत नाही, चिरचिर झाली. हा उपवास झाल्यानंतर चिरचिर होते माणसाची, असा चिरचिर. आता याची चिरचिर काय सामान्य का, राग नंबर एक. असा चिरचिर करता करता तोंडात ना शिव्या, असा शिव्या द्यायला लागला तुम्हाला सांगतो. अरे आम्ही कष्ट करायचे आम्हालाच खायला नाही, आता एकाएकाची वारात काढतो. एक वाज टोपला काय भाकरीचा पोचला नाही आणि मग तन तन करतच गावात आला, शेतात ना बाहेर निघला, गावात आला, आता पाहून घेतो एकाएकाला फटकवून काढतो. असा तन तन करीत आला गावात, त्याला काही दरवाजे लावून घेतले म्हणे वाघ बिघडलाय आज, आपण नाद्याला लागायचं नाही बाहेर जायचं नाही. आणि असा तन तन करत करत घरापर्यंत आला, आई बिचारी पायरी बसली होती, आईने लांबूनच पाहिलं, घरात धावत धावत गेली म्हणे सुनबाई लय तन तन करत आलाय, तुला तर हनतय ना, मलाही सोडित नाही म्हणे.
काय खरं नाही म्हणे आपलं. म्हणे काय झालं, काय नाही शिव्या देत आलाय, मला काय माहिती काय झालं. आणि मग तिने डोक्याला हात लावला. अगं बाई म्हणे, भाकरीचं टोपलं घरीच राहिला. श्रीमंती वाट लागली, आता तुझं पण काय खरं नाही, माझं पण काय खरं नाही, लय शिव्या देत आलाय. तू म्हणते काळजी करू नका, आत्याबाई याची चावी आपल्याकडे. म्हणे तुम्ही काय काळजी करता आपल्याकडे, हे दरवाजात आला बाहेर निघा, आता फटकवून काढतो सगळ्यांना, चोपूनच काढतो बाहेर निघा. ही पदर खुचून बाहेर उभी आले. हा काय म्हणता, काय म्हणता. काय नाही ना, भूक लागली, भाकरी खाला. टेम्परेचर किती होता, फोडून काढतो बाहेर निघा. डायरेक्ट पंच बाय, चालत नाही, चांगल्या चांगल्यांचं चालत नाही. तुम्हाला म्हणून सांगतो, असंच एकाने वरण केलं, वरण पंक्तीला बसला, पंक्तीला बसल्यानंतर वरण खायला लागलं. आणि वरण खाता खाता त्याने आईला आवाज दिला, आई असलं का वरण असतं का म्हणे, वरण खाता खाता माझं मरण जवळ आलं असं वरण. आई बिचारी बारीक स्वरात म्हटली, बा तुझ्या बायकोनीच केलंय, यांनी पण खाली मान घातली ना, म्हणतो पाताल नेता रे पण चौदा रे. बायकोच्या हातचं पातळ नितल पण चौदार लागतंय, पण आईवर लय वजन असतील. देवाने नारद मुनी सांगितलं, काही काळजी करू नका, झाले मोबाईल आपल्याकडे, काय कोणी किती तरी भडाया मारल्या, बायकोच्या पुढे चालत नाही. बोलो आई साहेबांना. आई साहेब आल्या. आई साहेब आल्यानंतर आई साहेबांनी पाहिलं, म्हणे काय चाललंय, काय नाही म्हणे, बघा तुमच्या मिस्टरांचा प्रताप. अहो एका भक्तासाठी त्रिभुवनाला म्हणवा, थांबवा म्हणे हे सगळं. आई साहेबांनी लांबूनच पाहिलं आणि आई साहेब बोलल्या, मला वाटलं होतं देवाना थोडी तरी अक्कल. आई साहेब बोलले, बरं का, मला वाटलं होतं देवाना थोडीफार तरी अक्कल असेल. काय झालं आई साहेब आमची अक्कल काढता. अरे म्हणे आमचे मिस्टर आहेत, म्हणे हो. अरे वेडे झाले का तुम्ही, अरे माझ्या भगवंताचं स्वरूप काय, बाबा कोण बघताय तुम्ही, सांगताय काय, माझ्या देवाचं स्वरूप म्हणजे काय. राजस कुमार मदनाचा पुतळा, रवी शची कळालिया. कसा आहे माझा, अरे राजस कुमार मदनाचा पुतळा. अरे माझ्या भगवंताला पाहिल्यानंतर ज्या दही दूध तूप लोणी विकण्याकरता गेलेल्या गवळणींनी म्हणावं, गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या. अरे त्या विसरून जायच्या, आम्ही विकायला का आलो, असं माझ्या देवाचं स्वरूप. आणि हे काय दाड्या मिशा, आपले मिस्टर नाही म्हणे. आता आई साहेबांना माहिती नव्हतं आपले जे फक्त आधार कार्ड बदलून आले. चांगलं माहिती होतं आपले जे, पण आई साहेबांना वाटलं अशा प्रसंगाला जर समोर गेलो कदाचित आपल्याही मुस्काटात पडले शिवाय राहणार नाही. आई साहेब म्हणते आमचे मिस्टर नाही, आम्ही चाललो. आई साहेब निघून गेल्या सगळ्यांनी नारद मुनीकडे. मुनीवर आता काय, आता काय नाही म्हणे, संपलं. मग काय करायचं, काय नाही, ज्याच्या करता देवाने अवतार घेतलाय त्या प्रल्हादाकडे चला. मायबाप नीट कीर्तन ऐका, विश्वाचे मालक अर्थातच 33 कोटी देव जाऊन भक्त प्रल्हादाला, अर्थातच भक्ताला विनंती करतायत, प्रल्हादा एकमेव भगवंताने अवतार जो घेतलाय तो तुझ्याकरता घेतलाय प्रल्हादा. एक कर प्रल्हादा, अरे या त्रिभुवनाचा वनवा जर थांबवणारा जर कोण असेल प्रल्हादा, तुझ्याशिवाय दुसरा कोण नाही. चल अहो, जसा झोपेतून जागा करावा चिमटा काढून एखाद्याला, जिथून भगवंताने अवतार धारण केलेला माझा भक्त प्रल्हाद फक्त भगवंताकडे पाहतच राहिला होता. अवस्थेवरती नव्हते भक्त प्रल्हाद, आणि चिमटा काढून जागा केल्यासारखे जागे झाले. आणि काय हा देवाचा प्रताप, एकमेव माझ्याकरता इतका आहात. धावपळ करत भगवंतापर्यंत गेले, देवाच्या मागच्या दिशेने गेले, चरणाला स्पर्श केला. जसा चरणाला स्पर्श केला, कोण आहे आता याचाही फडशा पाडतो. म्हणून देवाने मागे वळून पाहिलं, जसं मागे वळून पाहिलं माझा भक्त प्रल्हाद नजरेसमोर पडला. मायबाप डोळ्यासमोर प्रसंग आणा, जसा भक्त प्रल्हाद दिसला माझ्या देवाच्या डोळ्यातले क्रोधाग्नि संपले आणि उचलून घेतला कडेवरी. नाम प्रल्हाद तारी, नाम प्रल्हाद घेतला
कडीवरी भक्त सुके निमाला भक्त प्रल्हादाला भगवंतानी कडीवरती उचलून घेतलं आणि देवाच्या डोळ्यातले क्रोधाग्नी संपले मायबाप आणि घळघळ देवाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या आणि भगवंतानी प्रल्हादाला सांगितलं प्रल्हादा अरे एकमेव आज तुझ्या करता इथे मला हे अवतार घ्यावा लागलाय एकमेव तुझ्या करता प्रल्हाद इथपर्यंत आलोय काहीतरी माग माग प्रल्हादा काहीतरी काहीतरी माग प्रल्हादा तुझ्या करता आलोय माझ्या भक्त प्रल्हादाने देखील तेच उत्तर द्यावं वडिलांची रीत आमची परंपरा आहे देवा आम्ही भक्त आहोत आम्ही व्यापारी नाहीत आम्ही कधी कोणाकडे काही मागत नाही आणि त्या वडील परंपरेमध्ये त्या वंश परंपरेमध्ये त्या विद्यावंश परंपरेमध्ये जन्माला आलेले तुकोबाराय मागतात कसे विडाल विडाल कारण तुकोबारांच्या त्या प्रमाणातून सिद्ध होते काही मागणे ज्या अर्थी अनुचित त्या अर्थी काही मागणं उचित उचित असलं पाहिजे अनुचित मागणं आम्ही कधी मागत नाही आणि उचित मागितल्याशिवाय आणि जे 125 अभंग पाहायला मिळतात ते उचितच मागण्याचे लक्षात घ्या जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात न मागण्याची आमची परंपरा आहे पण परमार्थाचं आम्ही मागितल्याशिवाय राहत नाही देवानी फार काळ तुकोबारायांना आग्रह करावा प्रत्येक वेळेस तुकोबारायांनी नाही म्हणावं पण कसं असतं माहितीये का साधा व्यवहार सांगतो तुम्हाला एखादा मोठा व्यक्ती जर सारखा सारखा आग्रह करून एखादी गोष्ट जर बोलत असेल आणि ती जर आपल्यासारखा लहाना जर नाकारत असेल तर कदाचित मोठ्याचा अपमान होण्याची शक्यता असते लक्षात घ्या व्यवहार आहे सामान्य वेळोवेळी जगद्गुरु संत तुकोबारांना देवानी म्हणावं आणि तुझ्या वडील परंपरेमध्ये कोणी जरी मागितलं नसलं तू माग की आणि मग जगद्गुरु संत तुकोबारांना ऐकून ऐकून वीट आला देवाचा अपमान होतोय आणि हे लक्षात आल्यानंतर जगद्गुरु संत तुकोबारांना वाटलं अरे वडिल्या वडिलांची परंपरा जरी न मागण्याची असली तरी उचित मागणं मागायला हरकत नाही देवा तुला द्यायचंच आहे ना तर एक कर अरे ज्याच्या चित्तामध्ये तू बसलाय अशांची संगती दे अभंगाचं प्रथम असेल तर आमच्यासाठी एक दे काय दे देव वसे चित्ती त्याची घडावी संगती देव जगद्गुरु संत तुकोबाराय भगवंताला सांगत असताना म्हणतात देवा अरे द्यायचंच असेल तर तुला एक कर ज्याच्या चित्तामध्ये देव वसलेला आहे अशांची संगती दे बर देव चित्तामध्ये कोणाच्या नसतो अनेक प्रश्न आहेत मी पुढे सांगणार आहे
पण देव चित्तामध्ये ज्यांच्या आहे अशांची संगती दे. चित्तामध्ये देव येण्याकरता काय केलं पाहिजे? खर तर तुकोबार हे सोप्या भाषेमध्ये सांगतात, आधी ते चित्त निर्मल करावं लागेल. तुका म्हणे चित्त करा रे निर्मळ. येवोनी गोपाळ राहे तेथे. कधी? ज्यावेळेस चित्त निर्मळ होईल. आणि निर्मळ झाल्यानंतरच एका वेळेस चित्तामध्ये एकच गोष्ट राहू शकते. एकतर विकार तरी राहू शकतात, नाहीतर एकतर देव तरी राहू शकतो. ज्याच्या चित्तामध्ये मल विक्षेप आवरण अर्थातच काम क्रोध लोभ मोह मद मत्सर हे विकार जोपर्यंत आहेत तोपर्यंत त्याच्या चित्तामध्ये देव येणं शक्य नाही. आणि हे विकार जोपर्यंत बाहेर जात नाही तोपर्यंत हे घर खाली होत नाही. आणि जोपर्यंत घर खाली होत नाही तोपर्यंत ते भरता येत नाही. साधा व्यवहार आहे, मला सांगा ना तुम्ही. साधा व्यवहार सांगू काय साहेब? अहो आपल्या घरी जर पाहुणे येणार असतील, नुसते पाहुणे नाही ते पाहुणे जर आपल्या मुलाचं लग्न जमवण्याकरता येणार असतील, असा घर सुशोभित करतो आपण. मग घरामध्ये ज्या ज्या कोपऱ्यांमध्ये ज्या ज्या जाळ्या असतील त्या जाळ्या साफ करणं, घरामध्ये लादी खराब झाली असेल तर ती लादी पुसून काढणं. अहो याच्याही पुढचं सांगू का? घराचा कलर भिंतींचा खराब झाला असेल तर पेंटिंग करणं किती खर्च का एवढ्या करता? अहो घरात जर आपल्या चटई बसायला नसेल तर शेजारच्याची चटई मागून आणा. घरात जर मोजक्याच खुर्च्या असतील तर शेजारच्या खुर्च्या. किती तयारी कशा करता? एक व्यवहाराचा पाहुणा जर आपल्या घरी यावा असं वाटत असेल आणि तो घरी आल्यानंतर घरी येऊन आपलं घर पाहून तो खुश व्हावा असं जर वाटत असेल तर आपण इतकी तयारी करत असाल तर त्या विश्वाचा मालक या घरामध्ये येण्याकरता किती तयारी केली पाहिजे? तुका म्हणे परिणाम काय? तुका म्हणे देह भरिला विठ्ठले. अरे काम क्रोध लोभ मोह मत्सर हे विकार जोपर्यंत या घरातून या जागा जोपर्यंत आपण साफ करत नाही तोपर्यंत विश्वाचा मालक या घरामध्ये वास्तव्य करू शकणार नाही. कारण एका वेळेस चित्तामध्ये एकच गोष्ट राहू शकते. तुम्ही सांगा ना, पूर्वीची माणसं फार मऊ संख्येने बसलेले आहेत. पूर्वीचा काळ आठवा, ज्या काळामध्ये लोक रांजणीने पाणी भरायचं, घागरीमध्ये पाणी भरायचं. घागर माहितीये का तुम्हाला? घागर बाबा महाराज ती घागर घेऊन घागर घेऊन ती नाही बरं घागर. त्या घागरीमध्ये पूर्वी पाणी साठवला जायचा. एखादी घागर जर अशी नदीवरती घेऊन गेलो तर मग ती नदीवर नेलेली घागर जर त्या पाण्यामध्ये अशी सरळ बुडवली पाणी भरतं का तिच्यात? काय अनुभव आहे तुमचा? बरं तशी सरळ बुडून तिच्यात पाणी भरत नाही म्हणून उलटी केली. बरं उलटी करून तिला पाण्यात टाकली. आता तरी नाही पाणी भरत. अहो सरळ ठेवली, उलटी करूनही सरळच ठेवली. अर्थातच सरळ जोपर्यंत घागर आहे तोपर्यंत तिच्यात पाणी भरणार. अशा परमार्थातल्या बऱ्याच घागरी अजून सरळच आहेत. आणि जोपर्यंत त्या सरळ आहेत तोपर्यंत त्याच्यात पाणी भरणार. त्याच्यामध्ये पाणी भरेल का? नाही. मायबाप परमार्थात आल्यानंतर जी घागर अशी वागते ना, पाया पडे जन एकामेका. जी घागर परमार्थिक क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर काय तुम्ही सांगा ना, काय आमची पुण्याई, काय आमचं कर्म? दररोज लोकांनी येऊन आमच्या पाया पडावं कीर्तनाच्या निमित्ताने, एवढा अधिकार आमचा आहे का?
नाही प्रामाणिकपणे सांगा, मला एक दिवस थोडा घागरी जरा फुगीर झाली. एक दिवस घागर फुगली आणि घरी गेली. बायको मला एकच शब्द बोलली, तुम्हाला समजतंय का नाही? आपल्याला समजत नाही. दररोज 500 लोक म्हणून माझ्या पाया पडतात ना, मला समजत नाही. पण मी विचार करायला पाहिजे होता, 500 दररोज पडतात पण बायको पडते का? याच्यावरती आपला परमार्थ अवलंबून म्हणे बायको. लोक माझ्यावर माझी मित्रमंडळी आली, महाराज काय हो तुमच्या दररोज लोक पाया पडतात, मोठी मोठी लोक अशी वयस्कर झालेली लोक तुमच्या पाया पडतात. मी त्यांना सांगितलं, बाबा तो फुगीर व्हायचं काही कारण नाही, लोक पाया पडतात ते ज्ञानोबर आहे तुकोबरांचे अनुयायी म्हणून पडतात. आमचा काय अधिकार? 2-4 ग्रंथ यायला येत, ज्ञानेश्वरीची गातीची जोडी सेवा केली, गुरुवार्यांचे कृपा आशीर्वाद झाले म्हणून तुमच्या समोर बोलायला लागलो म्हणजे पंडित नाही झालो माय बाप. नीट लक्षात ठेवा, परमार्थ पाया पडण्यावरती घडत नसतो. घागर सांगत होतो मी तुम्हाला, ती घागर अशी सरळ बुडवली तर तिच्यात पाणी शिरत नाही. मग तिच्यामध्ये पाणी शिरावा असा जर वाटत असेल तर तिला अशी वाकवावी लागते. मग वाकल्यानंतर घागरीमध्ये एका बाजूने पाणी आणि दुसऱ्या बाजूने हवा. हवा कसली हवा? 5 एकर या पट्ट्याची रोड जे हवा ठीक आहे, पट्ट्याची गव्हांमध्ये 5 पालाट आहे ठीक आहे. काय आता बोला ना तुम्ही, तुमचीच हवा सांगतोय बोला. मला सांगा तुम्ही, आपल्याकडे 5 कंपनीच्या 5 फोर व्हीलर दाराशी लागलेल्या आहेत ठीक आहे. आता यांचं झालं, आता आपला सांगतो, यांचं किती सांगायचं? आपल्याशिवाय सप्ताह होऊ शकणार नाही ठीक आहे. ठीक आहे, तू मरून बघ ठीक आहे. काय हवाय आणखी पुढची हवा सांगू का? आपण गायला गेलो नाही तर सप्ताह. तुमचं नाही सांगत बरं, हवा सांगतोय. आपण जर गायला गेलो नाही सप्ताहच होऊ शकणार नाही हवा. आता आणखी पुढचं बोलतो, महाराष्ट्रामध्ये आपल्यासारखा कीर्तनकारच नाही. काय आता बरं वाटलं ते कशाचा गर्व करावा, कशाचा गर्व करावा तुम्ही सांगा ना मला. ही हवा हे विकार जोपर्यंत बाहेर निघत नाही तोपर्यंत हे चित्त निर्मल होणार नाही, आणि जोपर्यंत हा निर्मल होणार नाही तोपर्यंत या चित्तामध्ये तो येऊन बसणार नाही. आणि महाराज म्हणतात, तो ज्याच्या चित्तात बसलाय त्याची संगती विडाला. सामान्य दृष्टिकोनातून आपण विचार जर करायला गेलो तर सगळ्यांच्याच मध्ये देव सगळ्यांच्या ठिकाणी देव आहे. तुकोबार सगळ्यांच्याच ठिकाणी असताना चित्तात असणाऱ्यांचीच मागणी तुम्ही का करता? आमचं सामान्य ज्ञान असं सांगते की बाबा सर्वगटी राम देवादे एक, किंवा सर्वश्रेष्ठ अमृती सन्निविष्टो, किंवा आत हरी बाहेर हरी, हरीने घर कोंडिले, किंवा जळी स्थळी कास्ती पाषाणी, अरे सगळ्याच ठिकाणी तो आहे. चित्तातलीच मागणी कशा करता? एक लक्षात घ्या, भगवंत सर्वांच्याच ठिकाणी आहे. महत्वाचं आहे नीट ऐका, सर्वांच्याच ठिकाणी आहे पण तो असतानी अस्तित्व रूपाने सर्वांच्या ठिकाणी आहे, मात्र चित्तातली जी वस्ती आहे ती प्रगटीकरणाची आहे. विडाला विडाला विडाला. देव तर सगळ्यांच्या ठिकाणी आहे पण दुसरा देव असून उपयोग नाही, त्याचं प्राकट्य असणं महत्वाचं आहे. उदाहरण देऊन सांगतो मी तुम्हाला, ऐकले तुम्ही पुन्हा एकदा ऐका, उदाहरण देऊन सांगतो. मला सांगा, हा ऊसामध्ये साखरेचं अस्तित्व आहे की नाही? मावल्या बोला तुम्ही बोला, आता ऊसामध्ये साखरेचं अस्तित्व आहे ऐका. आपल्या घरी पाहुणा आला, आपलं नाही सांगत, घाटावरचं सांगतो मला, तुमच्याकडचं सांगतो बरं ना, कारण आमच्याकडे ऊस लावत नाही ना. बायकोनी सांगा, घरात पाहुणे आले, पाहुणे नाही महाराज आले, महाराज आल्यानंतर हा महाराजांबरोबर बसला आणि आपल्या बायकोला आवाज दिला, ऐकलं का ग? ती म्हणते बोला. तेवढं महाराज आले तर आपला चहा ठेव ना, चहा ठेव म्हटल्यानंतर हिला राग आला. ही दाडवा येत आली किचनच्या आणि लांबून त्याला पणवलं, असं म्हटलं आता याला महाराज जाऊन उठता येत नाही. महाराजाचा कानाडोळा करून कसा तरी महाराज आलो बरं का घरात गेला, जसा बायको समोर गेला, अक्कल येते तुम्हाला अशाच म्हणता तुम्ही? नाही कशा म्हणता? अशा नाही म्हणत,
कशा म्हणता समजते का तुम्हाला एवढं ठीक आहे ना एवढं ठीक आहे समजतं का तुम्हाला अगं काय झालं तरी काय अहो का घरात साखरेचा नाही दाणा उगत आपला पाटील म्हणा साखर आहे का घरात उगत वर तोंड करून बोलता चहा ठेवा चहा ठेवा घरात साखर पडली नाही अगं तू काय काळजी करते तू असं काय करतेस वेडीस का तू आता पातेला ठेव वावरात जातो ऊसाची दोन दाणकट उडून आणतो त्याच ऊस आणि कर चहा जमेल का बोला ना हा असं बोला ना शाळेत आल्यासारखं एका स्वरात बघू जमेल का नाही जमणार का नाही जमणार ऊसामध्ये साखरेचं अस्तित्व आहे पण ऊसात साखरेचं प्रगटीकरण नाही चला पुढे प्रत्येकाच्या ठिकाणी भगवंताचं अस्तित्व आहे पण त्याच प्रगटीकरण हे चित्तामध्ये आहे चला पुढे दुसरं उदाहरण सांगतो महाराज घरी आले पुन्हा एकदा महाराज जेवायला बसले जेवायला बसल्यानंतर यांनी सांगितलं ऐकलं का काय सुंदर स्वयंपाक झालाय तू चांगलं भाजी केलीयस चांगली डाळ केलीयस अगं इतकी सुंदर डाळ लागते एक कर या डाळेवरती थोडं तूप आण तिने डबे चाचपले इकडे तिकडे डबे चाचपून झाले तूप काय भेटत नाही महिने कीर्तनात ऐक होतो दुधामध्ये तुपाचं अस्तित्व आहे हिने कीर्तन ऐकून गेली वाटीभर दूध आणलं महाराजांच्या भातावर वाटलं हा तूप जमेल का जमेल का नाही जमलं अहो दुधा अस्तित्व आहे पण तूप म्हणून दूध वाढून चालणार नाही का कारण अस्तित्व जरी असलं तरी त्याच्यामध्ये प्रगटीकरण नाही प्रगटीकरण नाही आणखी शेवटचं तिसरं उदाहरण सांगतो लाकडामध्ये अग्नीचं अस्तित्व आहे की नाही लाकडामध्ये आले पुन्हा महाराज घरी चालेल ना महाराज घरी आले आणि इने चुलीमध्ये लाकडं सारली आणि नुसती लाकडं सारली त्याच्यावर पाण्याचं पाते टोप ठेवलं टोपच ना पातेलं ते पातेलं ठेवलं आणि महाराजांना सांगितलं महाराज 15 मिनिटात पाणी तापेल आंघोळ करून घ्या किती दिवस ठेवले पाणी तापेल अहो त्या लाकडामध्ये अग्नीचं अस्तित्व आहे पण तिथे प्रगटीकरण नाही समजलं का तुम्हाला आणखी थोडं उदाहरण देऊ का भजन करा विडाल विडाल ऐका महत्वाचं आहे ऐका ऐका तुम्हाला ते गोचिड माहिती का गोचिड गोचिड हा गोचिड बोला ना हा किंवा ते कुत्र्यावर बसत ते नाही बरं का ते गायीच्या काशेला बसत ते गोचिड त्या गायीच्या काशेला ते गोचिड बसत मला सांगा गायीच्या काशेला बसलेलं गोचिड दिवसभरात त्या गायीच्या काशेला असतो म्हणजे त्या दुधाजवळ असतो दिवसभरात ते गायीचं पावशर तरी दूध गोचिड पितो की नाही हा काय पितो मग हा रक्त काय पितो गोचिड मी गोचड्याबद्दल बोलतोय थोडं वागव बोलू का गुरुजी समोर बसले पण बोलतो धाडस करतो थोडं समाजात या गोचिडांना माझी विनंती आहे गरिबांचं तुम्हाला पोषण करता नाही आलं तरी चालेल पण कमीत कमी शोषण तरी करू नका हा थोडं विनंती आहे बाय बाबा नका करू शोषण हे गोचिड त्याच्याजवळ दुधाचं अस्तित्व आहे अमृत तुल्य असलेलं दूध त्या नाही बोलत बरं का अमृत तुल्य असलेलं दूध जवळ असताना ते गोचिड दुधाचं सेवन नाही करीत ते कशाचं सेवन करते रक्त पिते रक्त आणि पुढे आणखी मावळे ज्ञानोबांनी उदाहरण दिलं बेडकाचं बेडकाचं ते बेडूक माहिती आहे बेडूक कुठलं बेडकातलेले प्रकारे जायचं आहे काही पाण्यावर पाण्यात राहणारे काही चिखलात राहणारे आणि काही बेळात राहणारे बरीच बेडके ते बे मला चिखलातलं बेडूक सांगायचे
तो पेडू काय करतो माहिती का त्या कमळाच्या फुला जिथे उगवतो त्या कमळाच्या फुलाच्या बाजूलाच हा चिखला मध्ये राहतो मला सांगा त्या कमळाच्या फुलामधला मकरंद सेवन करण्याकरता हजारो किलोमीटरचा प्रवास करून तो भुंगा येऊन त्याच्यात अडकतो कशा करता मकरंद सेवन करण्याकरता तो भुंगा जो अट्टास करतो या बेडकाच्या जवळ 24 तास तो मकरंद आहे मला सांगा कमीत कमी छटाक मकरंद तरी तो बेडूक दररोज खातो का मग काय खातो बेडूक काय खातो चिखोल चिखोल आपल्या भाषेत चिखोल काय खातो चिखल खातो अहो त्याच्या जवळच मकरंद कमळकंद पडलेला आहे आणि तो चिखल खातो अशी बरीच बोचिया बरीच बेडक आहेत ज्यांच्या जवळ मकरंद पडलाय पण तरी ते चिखलच खातात लक्षात आलं का तुमच्या मी बेडकांबद्दल बोलते बोल मकरंद तुमच्या जवळ असताना तुम्ही चिखल खाताय का अर्थ बरीच गोचिड बरीच ती बेडक आपल्याला तशी पाहायला मिळतात माऊली ज्ञानोबरांनी फार सुंदर उदाहरण दिलंय माऊली पुढे आणखी माऊली ज्ञानोबरा म्हणतात तो भिकारी आहे भिकारी तो ज्या जागेवरती बसतो त्या जागेवरती 5 फुटावरती सोन्याचा हंडा आहे नुसता सोन्याचा नाही सोन्यानी मोहरानी भरलेला हंडा त्याच्यावरती बसून तो भीक मागतो त्याच्यावरती बसून तो भीक मागतो पण त्याच्या ठिकाणी आता मला सांगा त्या हंड्याचं अस्तित्व आहे की नाही हंड्याचं अस्तित्व आहे पण त्या हांड्याचं प्रगटीकरण नसल्या कारणास्तव तो त्याच्यावरती बसून भीक मागतो भिकारी दरिद्री अवस्थेमध्ये जगतो पण त्याला त्या ठिकाणी त्या हांड्याचं अस्तित्व असताना त्याचा उपभोग घेता येत नाही का कारण त्या हांड्याचं प्रगटीकरण त्याच्या ठिकाणी नाही पायेपा दूध पवित्र आणि गोड काशे त्वचेची या पदरा आड तरी त्या फिरून गोचिड अशुद्ध काय नाही चांदेनी देवाच्या बडीवरी डोह्या ऋतुली या हस्ती सहस्त्रवरी तरी ते तो बैसोनी उपवासी करी का दरिद्री ती माऊली ज्ञानोबराय म्हणतात मायबाप काय सांगावं यांच्याविषयी ऐसा तो ऐसा हृदयामध्ये मी राहू असता सर्व सुखाचा आराम का भ्रांतीशी कामू विषयावरी तसं सामान्य जीवाचं काय झालेलं आहे त्याच्यामध्ये देव आहे पण त्याला विषयांची भ्रांती झाल्या कारणास्तव अस्तित्व रूपाने आहे प्रगट व्हायचं आहे विडाल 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 पण काष्टी काष्टमती जे वन्य उपजे जोपर्यंत लाकूड लाकडावरती उसामधून साखरेचं प्रगटीकरण करण्याकरता त्याला कारखान्यात पाठवावा लागतो त्याच्यावर प्रक्रिया करावी लागते अस्तित्व रूपाने असलेली साखर त्यामध्ये प्रगट करावी लागते प्रक्रिया करावी लागते जसं लाकडामध्ये काष्टी काष्ट लाकडं लाकडावरती घासून त्याच्यामध्ये अग्नी निर्माण करावा लागतो अग्नीचं प्रगटीकरण करावं लागतं त्याकरता लाकूड एकमेकावर काय करावं अहो आपल्याला समाजाच्या समोर प्रगट होण्याकरता घासलीच पाहिजे काय म्हणायचं तुम्हाला आता आमचे पांचाल महाराज इथे 7 दिवस तुमच्या समोर प्रगट झाले एक पकवाजा म्हणून आहे की नाही त्यांनी पकवाज या क्षेत्रामध्ये समाजाच्या समोर प्रगट होण्याकरता काय केले बाबा डोके बाबा काय केले घासले 7-7, 8-8 तास ते बसले आणि रियाजाच्या माध्यमातून घासले त्याने आमचे बाबा महाराज असतील आमचे अक्षय महाराज असतील आलंदी सारख्या क्षेत्रा ठिकाणी मधुकरी मागून पोट भरली आणि मग एका जागेवरती 8-8 तास बैठक बनून त्यांनी रियाज केला आणि गायन या क्षेत्रामध्ये तुमच्या समोर प्रगट झाले नुसते गायक नाही बरं का दोन्ही कीर्तन करेल काही का असो समाजाच्या समोर त्यांना प्रगट होण्याकरता त्या क्षेत्रामध्ये त्यांनी काय केले घासले हो बरं याही घासले याही घासले आणि आम्ही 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 तुमच्या समोर घासून घासून खरंच झिजलो विडाला विडाला कीर्तनकार होण्यासाठी थोडी आम्ही देखील काय केले घासले की हो घासले की घासावीच लागते त्याशिवाय जमत नाही मायबाप लक्षात घ्या काष्टी काष्ट ती लाकडं
एकमेकावरती घासल्यानंतर घर्षण केल्यानंतर आगडीचं प्राकट्यकरण होतं. तसं दुधातून लोण्या तुपाचं अस्तित्व निर्माण करण्याकरता. आता बाबा म्हणतो नी नवनीता तैसे गे आनंदा मंथन केल्यानंतर तुपाचं अस्तित्व प्रगटीकरण. तसं चिंतन केल्यानंतर भगवंताचं प्रगटीकरण. आपल्यामध्ये देव अस्तित्व रूपाने आहे परंतु तो प्रगट होण्याकरता चित्तामध्ये प्रगट होण्याकरता त्याचं चिंतनच करावं लागेल. मला सांगा भक्त प्रल्हादाच्या ठिकाणी देवाने प्रगट होण्याकरता जे भक्त प्रल्हादाने काय केलं काय केलं अहो फक्त चिंतनच केलं हो. दुसरं काय केलं नाही. का भक्त प्रल्हादाने मेशे टाकून ठेवला होता देवा अर्धा तास तुला बोलवणार आहे तुला लक्षात ठेव असं काय का नाही. फक्त चिंतन केलं आणि हाके सरी शिव घालून या स्तंभगुडी लगेच देव त्या चिंतन केल्याने प्रगट होत असतो. म्हणून लक्षात घ्या चिंतनाशिवाय देव प्रगट होत नाही. म्हणून संपूर्ण कीर्तन विसरले तरी चालाल पण जीवनामध्ये चिंतन करायला कधी विसरू नका माहे बाब. नीट लक्षात ठेवा. आमच्या बाबा महाराजांचं मागचं वाक्य माझ्या लक्षात आहे. ते म्हटले महाराज परमार्थ करतात असताना परमार्थ करणाऱ्याची वैचारिक पातळी ही शिगेला पोचलेले असल्याने आशांनीच परमार्थ करावा. परमार्थ नव्हे लेकुराच्या गोष्टी माय बाप. आपल्यामध्ये अस्तित्व रूपाने भगवंत आहे पण तो प्रगट स्वरूपामध्ये यावा आपल्या चित्तामध्ये राहावा असं जर वाटत असेल तर त्याचं चिंतनच केलं पाहिजे. मला थोडं आगाऊ बोलू का. एक टायमाला आपल्याला पकवाज नाही वाजवता आली तरी चालेल. आपल्याला त्याचं चिंतन घडलं पाहिजे. एक वेळेस आपल्याला गायन नाही करता आलं तरी चालेल. आपल्याला त्याचं चिंतन घडलं पाहिजे. अहो एक वेळेस आपल्याला नाही कीर्तन करता आलं तरी चालेल पण माय बाप भगवंताचं चिंतन आपल्याकडून घडलंच पाहिजे. कशा करता घडलं पाहिजे. चिंतनाशिवाय देव आपल्या ठिकाणी प्रगट होत नाही आणि चिंतनच केल्याने देव प्रगट होतो. म्हणून अस्तित्व रूपाने असलेला देव चिंतनाच्या द्वारामध्ये प्रगट स्वरूपामध्ये केला आणि प्रगट स्वरूपामध्ये चित्तामध्ये धारण झालेला देव जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात त्याची घडावी संगती. का बरं तुकोबाराय अशाची संगती तुम्हाला पाहिजे. जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात देवा अरे ही आमच्या मनाची आवड आहे. अभंगाचं दुसरं केलं ऐसे आवडते देवा अरे ज्यांच्या चित्तामध्ये तू बसलेला आहे अशांची संगती आम्हाला दे. का बरं तुकोबाराय ही संगती तुम्हाला पाहिजे. जगद्गुरु संत तुकोबाराय म्हणतात ऐसे आवडते मना आणि देवा आमच्या ठिकाणची ही वासना देवा पुरवावी वासना. Thank you.
भेटी देव बसे चित्ते त्याचे घडावे संगती ऐसे आवडते मना असा नापास होण्याची इच्छा माझी नाहीये असो सगळे परिचयाची घरची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे सेवा करत असताना या ठिकाणी उत्कृष्ट आशीर्वाद केले आपले मृदंग मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर आपल्या परिसराचं सवित सितारा या ठिकाणी गेले 8 दिवस त्यांचं गायन तुम्ही ऐकताय बरी दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे खरं तर आमच्या विनेकऱ्यांकडे पाहिल्यानंतर कीर्तन दहा नाही 12 वाजेपर्यंत केलं तरी चालेल खरंच कीर्तनकाराला विना महाराज आणि काय असतं माहिती का संप्रदायात काही गोष्टी वाटलेल्या आहेत एवढ्याच लोकांनी विना घ्यायचा एवढ्याच लोकांनी चौकदार व्हायचं कधीतरी कीर्तनकाराने विना घेऊन उभं राहावं आणि महाराजांनी आज दाखवलं बरं का महाराज धन्यवाद बरं का एखाद्या कीर्तनकाराच्या वाजव टाळ्या वाजव एखाद्या कीर्तनकाराच्या कीर्तनकाराला विना घेऊन बरं विना घेऊन उभं राहणं काय कमी मनाची गोष्ट आहे का कमी मनाची गोष्ट आहे आम्ही पण आळंदीमध्ये शिकत असताना 2-2 तास विना घ्यायला जायचो विनेकरांची एवढी मजा असते तुम्हाला सांगतो विना पारा करत असताना संध्याकाळी मिसल काय पावभाजी काय अशी अशी मिसल खातात विनेकरी ना असे झोपतात तुम्हाला पारा आल्याशी उठतच नाही पारेकरांच्या विनेकरांचं बोलतोय महाराज विषय निघाला म्हणून तुम्हाला सांगतो माझी वेळ संपलेली संपूत कीर्तन ऐका विनेकरांची थोडी गंमत तुम्हाला सांगतो फार गरीब आणि परमार्थाने श्रीमंत असलेली मंडळी जर कोण असेल तर ती विनेकरी येत नाही अखंड जप यज्ञ सोहळा खऱ्या अर्थाने जर कोण पार पाडत असेल तर ती मंडळी पार पाडत असते पण विनेकऱ्यांमध्ये असे वाद असतात तुम्हाला सांगतो रात्रीची 1 ते 3 ची पाळी असेल तर 5 मिनिटं आधी अरे येशील 3:30 ला मी जवळून बघितलं म्हणून तुम्हाला सांगतो एक दिवस एका विनेकरीने पारा केला रात्री 1 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत बरं 1 वाजता यांनी विना घेतला आणि याला 2 वाजता झाली 2 वाजता विनेकऱ्याला जोरात लागली आता 3 वाजेपर्यंत हा वाटतोय कधी येतोय कधी जातोय कधी येतोय कधी जातोय पण 3 वाजा येणारा एवढा हुशार होता 3:30 वाजे तरी आला नाही हो वैतकला हा बिचारा अरे म्हणतो ये बाबा 4 वाजले तरी पत्ता नाही आता नियम काय असतो विना खाली ठेवायचा विना खाली ठेवायचा खाली न ठेवायचा विना मग त्यांनी विचार केला खाली न ठेवायचा धोत्राचं काही खरं नाही अरे मग काय करावं काय करावं पाऱ्यावाला येत नाही हलूच मंदिराच्या बाहेर डोकावून बघतोय कोण दिसत नाही एवढ्यात आपला विना घेऊन बाहेर निघला आता यांचा नियम काय खाली न ठेवायचा ना त्यांनी एका टेम्पोला तो विना बांधला काय करेल विचार त्या टेम्पो बाहेर मंदिराच्या बाहेर टेम्पो होता त्या टेम्पोला त्याने विना बांधला आणि निवांत बसला आता ज्यांनी 2 तास कोंडवली होती तुम्ही सांगा कसा निवांत बसला असा निवांत बसला निवांत बसला तेवढ्यात ते टेम्पो होता भाजीवाल्याचा तो भाजीवाला त्याला काय माहिती तो आला टेम्पोला स्टार्टर मारला तो निघाला आता सांगू पण शकत नाही बाबा थांबून जागेवरशी बोंबला लागला अरे थांब अरे थांब अरे थांब शेवटी सरपंचाचा घर बाजूलाच होता महाराज काय झालं हा विना गेला कसा काय काय सांगू म्हणे तुम्हाला विना गेला एवढा खरं कुठे गेला तो टेम्पोवाला घेऊन गेला काळजी करू नका टेम्पोवाला आपल्या ओळखीचा आहे सरपंचाने लगेच फोन लावला अरे संतोष थांब संतोष थांबला अरे काय झालं काय नाही तुझ्या टेम्पोला आमचा विना आलाय विना टेम्पोला नाही बाबा आलाय तो बघ संतोष जसा उतरला अख्ख्या टेम्पू सोबतली फिरला परत सरपंचाला फोन केला साहेब विण्याचं माहिती नाही पण दोरी आहे म्हणतो म्हणजे विना तिकडेच पडला फक्त दोरीच राहिली शिल्लक तुम्हाला सांगतो हार विनेकऱ्यांच्या गमती आणि विनेकऱ्यांसारखा आनंद दुसरा काय नाही बस आनंद लुटायचा आणि विनेकऱ्यांनी एकाने तर विना पोटाव घेऊन झोपला विना पोटाव झोपला ताकड्यावाला आले उठ अरे विना घेऊन झोपला तुला माहिती का नियम काय तो म्हणतो शहाणपणा करू नका तुमचा नियम काय खाली नाही ठेवायला खाली ठेवलाय का खाली ठेवलाय का पोटाला पदरशी ठेवून भिंडीला टेकवला होता फार हुशार असते मंडळी तर आज महाराज या ठिकाणी विनेकरून म्हणून भेटले महाराजांचे आभार मानलो असे धष्टपुष्ट विनेकरी पाहिजे नाही तर विनेकरी पाहिल्यानंतर कीर्तन करायला असं वाटलं नाही पाहिजे बाबा पडतो की काय महाराज या ठिकाणी विना घेऊन उभा आहेत उत्कृष्ट असे 2 चौकदार आहेत दोन्ही चौकदार नाही त्याच्यापैकी एक आमच्या अक्षय महाराज कीर्तनकार आहेत बरं का आणि एक लक्षात नीट एक गोष्ट नीट लक्षात ठेवा देवाला हीच भक्ती आवडत असते हो तुम्ही किती कडक इस्त्रीचे कपडे घालून आलात किती टाकाटक आलात देव म्हणतो हे काय आपल्याला चालत नाही देव कशाचा भुकेला आहे
भावाचं भूक केलंय. आम्ही अक्षय महाराज भावाची सेवा करणारी ही मंडळी आहे, या ठिकाणी उपस्थित आहेत. बरेच महाराज मंडळी महाराज देखील या ठिकाणी टाळ घेऊन उभे आहेत. बरेचसे आमचे डोके बाबा असतील, आमचे महाराज असतील, आमचे बाबा ते बेलपाड्याचे बाबा त्या ठिकाणी तिकडे उभे आहेत. बरीचशी मंडळी या ठिकाणी उभी आहे. मी सगळ्यांच्या चरणावरती नतमस्तक होतो. 10 वाजलेले आहेत, मला जाणीव आहे आपल्याला आता कीर्तन गुजर कशाचं वाटत असेल. या ठिकाणी गुरुजी उपस्थित आहेत, गुरुजींच्या चरणावरती नतमस्तक होतो. जे काय आहे ते गुरुजींचंच आहे, तुमच्यासमोर प्रगट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करण्यापूर्वी भगवंताकडे जाता जाता महत्वाचं मागतो, शेवटचं मागतो, नीट ऐका, तुमच्या सगळ्यांच्या वतीने मागतो. देवा येचे यावत प्राणी मात्रांच्या मुखातून अखंड नामस्मरण करून घे एवढी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर माऊली नारायण.